बडोदा घराण्याची कन्या असून सुद्धा सर्वसामान्यांसाठी जिव्हाळ्याच्या राजमाता बनलेल्या सावंतवाडी संस्थानच्या राजमाता श्रीमंत सत्वशीलादेवी भोसले यांचं नुकतंच देहावसन झालं। गंजीफा आणि ऐतिहासिक कला यांचा सांभाळ करून सावंतवाडीच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला देशविदेशात ओळख करून निर्माण करून देणाऱ्या राजमातांचा तो हसरा चेहरा आता राजवाड्यात दिसणार नाही। ही सल त्यांना मानणाऱ्या अनेकांच्या मनावर आता राहणार आहे। त्यांनी शैक्षणिक, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात आपल्या जीवनात केलेल्या विशाल कार्याचा ब्रेकिंग मालवणी परिवाराकडून घेण्यात आलेला आढावा। सावंतवाडी संस्थानच्या राणी सरकार म्हणून गौरव करण्यात आलेल्या सर्वसामान्यांच्या राजमाता आज आपल्यात नाहीत, हे मन मानायलाच तयार नाही। राजवाड्यात गेल्यानंतर बाहेरच्या प्रांगणात बसलेली ती हसरी मूर्ती आता दिसणार नाही, त्यामुळे कोठेतरी मन चुकचुकल्यासारखे नक्कीच वाटते। राजमातांचा स्वभाव जरी करारी असला तरी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्या प्रत्येक व्यक्तीचे स्मितहास्य करूनच स्वागत करत असत आणि हक्काने बसा असे सांगत असत। राजकारणातील व्यक्तिमत्व असल्यामुळे राजमाता कशा दिसतात, त्यांचा स्वभाव कसा आहे, असे अनेक प्रश्न अनेकांना पडत। त्यामुळे त्या ठिकाणी राजवाड्याला भेट देणारे पर्यटक सुद्धा त्यांच्या चरणी आदराने नतमस्तक होत आणि त्याच राजहक्काने राजमाता त्यांना आपलेसे करत असत। राजमाता सत्वशीलादेवी भोसले यांचा जन्म बडोदा घराण्यात झाला। सरळ राजे ते सत्वशीलादेवी भोसले असा प्रवास करणाऱ्या राणी सरकारांनी बडोदासारख्या मोठ्या आणि कीर्तिमान राजघराण्यात जन्म घेतला, तरी त्यांनी कधी त्यांची बडदास्त ठेवली नाही। एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांना बोलविल्यानंतर अत्यंत साधी साडी असली तरी त्या कार्यक्रमात हजेरी लावत असत। त्या ठिकाणी आल्यानंतर नुसतेच कार्यक्रमाचे उद्घाटन आणि सोपस्कार न करता त्याबद्दल माहिती आणि तो कार्यक्रम आयोजित करण्यामागे नेमका काय हेतू आहे याची माहिती देत असत। सावंतवाडी शहरात प्रथमच महाविद्यालयीन शिक्षणाचे दरवाजे उपलब्ध करून देणाऱ्या श्री पंचम खेमराज महाविद्यालयासोबत राजमाता सत्वशीलादेवी भोसले कनिष्ठ महाविद्यालय, श्री पंचम खेमराज लॉ कॉलेज आणि मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल यांच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत। सावंतवाडीची ओळख असलेली लाकडी खेळणी, गंजीफा आणि ऐतिहासिक कला जिवंत ठेवण्याचे काम त्यांनी केले, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटन रुजवले पाहिजे। पर्यटनाच्या माध्यमातून येथील विकास झाला पाहिजे, ही त्यांची नेहमीची मागणी होती। राजवाड्यात सुरू असलेल्या गंजीफा प्रशिक्षणाचे त्यांनी अनेकांना प्रशिक्षण दिले होते। क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा त्यांचा मोठ्या प्रमाणावर वावर होता। अशा अनेक पैलूंनी परिपक्व असलेल्या राजमाता आता आपल्यात नाहीत आणि त्यांच्या उपस्थितीत नेहमी ऐटीत राहणारा राजवाडा आता सुनासुना दिसणार आहे। त्यांच्या या कार्याची परंपरा राजमातांचे पुत्र खेम सावंत भोसले, राणीसाहेब शुभदा देवी भोसले आणि युवराज लखम सावंत भोसले नक्कीच पुढे चालवणार आहेत, यात काही शंका नाही। भावपूर्ण श्रद्धांजली। राजमाता हर हायनेस श्रीमंत सत्वशीला देवी भोसले, शोकाकुल BN हिरामणी, TV कांबळे, RB शिंत्रे, सौ प्रगती गुणाजी नाईक, श्री चंद्रकांत पाटील, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सावंतवाडी। भावपूर्ण श्रद्धांजली। राजमाता हर हायनेस श्रीमंत सत्वशीला देवी भोसले, शोकाकुल श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी, राजमाता सत्वशीला देवी भोसले कनिष्ठ महाविद्यालय सावंतवाडी, श्री पंचम खेमराज लॉ कॉलेज सावंतवाडी, मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल सावंतवाडी आणि प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सावंतवाडी।